नमस्कार. काल आपण बॅकक्रॉस टेस्ट क्रॉस पाहिलं. बॅकक्रॉस म्हणजे डायब्रिड F1 हायब्रिड गेट क्रॉस विथ देअर एनी वन ऑफ द पॅरेंट. F1 हायब्रिड प्लॅन्ट आहे, हे काय करायचं, कोणत्याही एका प्युअर पॅरेंटबरोबर क्रॉस करायचं. मग एक तर डॉमिनंट पॅरेंट किंवा रेसेसिव्ह पॅरेंट याच्याबरोबर क्रॉसिंग करतो, त्याला आपण काय म्हणतो, बॅकक्रॉस असे म्हणतो. दुसरा आहे टेस्ट क्रॉस. आता टेस्ट क्रॉस म्हणजे काय, द क्रॉस ऑफ F1 हायब्रिड विथ द होमोझायगस रेसेसिव्ह पॅरेंट. काय म्हटलेलं आहे, F1 हायब्रिड आहे, हे काय करायचं तर त्याच्या F1 हायब्रिड हे काय करायचं, त्याच्या होमोझायगस रेसेसिव्ह पॅरेंट किंवा प्युअर रेसेसिव्ह पॅरेंटबरोबर काय करायचं, त्याचं क्रॉसिंग करायचं आणि जो रेशो येतो याचा तो 1:1 मोनोहायब्रिड रेशो येतो, 1:1 डायहायब्रिड रेशो येतो, 1:1 असं 4 प्रकारे 4 वेळा 1 अशा पद्धतीनं डायहायब्रिड रेशो येतो. बॅकक्रॉस टेस्ट क्रॉस हे एक बॅकक्रॉसचं एक्झाम्पल आहे, पण इथं टेस्ट क्रॉस हा पूर्ण बॅकक्रॉस नाही आहे, कारण बॅकक्रॉसमध्ये आपण होमोझायगस किंवा हेट्रोझायगस दोन्हीमध्येही काय करतो, क्रॉसिंग करतो. आता इथं आपण एक्झाम्पलमध्ये पाहिलं होतं की एक्झाम्पल घेतलेलं होतं, हे जे डायग्राममध्ये दाखवलेलं एक्झाम्पल आहे पहा, हे काय म्हटलेलं आहे, पर्पल कलर्ड फ्लावरिंग प्लॅन्ट. हे होमोझायगस हेट्रोझायगस प्लॅन्ट आहे, F1 हायब्रिड आहे आणि त्या रेसेसिव्ह पॅरेंटबरोबर क्रॉस केलं तर काय होतं, तर 2 पर्पल कलरचे येतात आणि 2 व्हाईट कलरचे येतात. याचा अर्थ 1:1 रेशो हा मोनोहायब्रिड रेशो बरोबर येतो, बरोबर आहे. आणि ही टेस्ट क्रॉस मेथड, आता टेस्ट क्रॉस मेथडचा काय उपयोग आहे, टेस्ट क्रॉस आपण पाहिलं की अशा पद्धतीनं टेस्ट क्रॉस कॅन बी यूज टू फाइंड आउट द जिनोटाईप ऑफ द एनी प्लॅन्ट विथ अ डॉमिनंट एक्सप्रेशन. काय म्हटलेलं आहे की एखादं डॉमिनंट एक्सप्रेशन आहे आणि त्याचा जिनोटाईप काय आहे हा ओळखण्यासाठी काय केली जाते, ही टेस्ट क्रॉस मेथड काय केली जाते, वापरली जाते. म्हणजे काय की जर ते प्लॅन्ट आपण इथं कलर म्हणून पाहू, पर्पल कलर किंवा इथं रेड म्हणूया, रेड कलरसाठी कॅपिटल R आहे, रेड फ्लावर दिसतंय रेड कलरचं, पण हे होमोझायगस आहे का हेट्रोझायगस आहे हे पाहता कळत नाही. मग तुम्ही काय करा, हे होमोझायगस आपलं हे रेड कलरचं फ्लावरिंग प्लॅन्ट आहे ते काय करा, रेसेसिव्ह बरोबर क्रॉस करा. जर रेशो 1:1 आला तर ते प्लॅन्ट कसं आहे, हेट्रोझायगस आहे असं समजणार. आणि म्हणजे ह्या टेस्ट क्रॉसचं जे एक्झाम्पल आहे या पद्धतीनं की हे प्लॅन्ट आहे, हे रेड कलर फ्लावरिंग प्लॅन्ट आहे, व्हाईट बरोबर क्रॉस केलं तर 50-50% म्हणजे 1:1 रेशो येतो. याचा अर्थ 1:1 रेशो येतो, याचा अर्थ हे कसं आहे, हे रेड कलर कसं आहे, हेट्रोझायगस कंडिशनमध्ये. कारण बाहेरून आपल्याला कळत नाही, हे कॅरेक्टर दिसतंय फक्त रेड कलर, पण त्याचा जिनोटाईप कॅपिटल स्मॉल आर आहे का कॅपिटल आर आहे हे समजत नाही आहे. म्हणजे होमोझायगस आहे का हेट्रोझायगस आहे किंवा प्युअर आहे का हायब्रिड आहे हे समजत नाही. जर समजा हे प्लॅन्ट प्युअर असतं तर काय झालं असतं, तर कॅपिटल R हा रेशो आला असतं आपल्याला. हे जर पर्पल कलर आहे हे कॅरेक्टर आणि व्हाईट कलर फ्लावरिंग प्लॅन्ट याचं क्रॉसिंग केलं आणि जर रेशो काय आला, 100% पर्पल कलर आला किंवा रेड आला असं पण म्हणू, तर काय आहे, हे होमोझायगस आहे, होमोझायगस रेड आहे. अशा पद्धतीने आपल्याला काय करता येतं, हे प्लॅन्ट कोणत्याही प्लॅन्टचं डॉमिनंट कॅरेक्टर हे कसं आहे, होमोझायगस जिनोटाईप आहे का हेट्रोझायगस जिनोटाईप आहे हे आयडेंटिफाय करता येतं. द टेस्ट क्रॉस कॅन बी यूज टू फाइंड आउट द जिनोटाईप ऑफ एनी प्लॅन्ट विथ अ डॉमिनंट एक्सप्रेशन, बट इट इज नोन whether it is homozygous, pure or the heterozygous or hybrid फॉर दॅट ट्रेट. ते प्युअर आहे का हायब्रिड आहे हे आपल्याला कळत नाही. टेस्ट क्रॉस मेथडनं मात्र जर 100% ते कॅरेक्टर आलं तर ते होमोझायगस आहे, ते प्युअर आहे. जर 50-50% आलं तर समजायचं हे कसं आहे, हेट्रोझायगस डॉमिनंट कॅरेक्टर आहे. अ पी प्लॅन्ट हॅव्हिंग द व्हायलेट पर्पल कलर फ्लावर इज क्रॉस विथ अ पी प्लॅन्ट विथ अ व्हाईट फ्लावर. व्हाईट फ्लावर बरोबर पर्पल कलरचं व्हाईट बरोबर क्रॉस केलं. इफ द फ्लावर produced are violet, we can conclude that plant is pure and homozygous, and if you get the violet and white in the ratio 1:1, then we can conclude that it is a हेट्रोझायगस. ह्याच्यावरून आपण काय करू शकतो, हे समजू शकतो की हे काय आहे, होमोझायगस आहे का हेट्रोझायगस आहे. हा रिझल्ट
ह्याच्यावरून काय होतो समजतो. ह्याला काय म्हटलेलं आहे टेस्ट क्रॉस. वी कॅन कन्क्लूड दॅट द प्लॅन्ट इज अ हेट्रोझायगस. हे प्लॅन्ट कसं आहे हेट्रोझायगस आहे हे आपल्याला क्लिअर होतं. द टेस्ट क्रॉस इज ऑल्सो यूज टू introduce useful recessive traits in the hybrid of a self-pollinated plant. काय टेस्ट क्रॉस हे कशासाठी वापरतात तर आपल्याला काय करायचं आहे एखादा हायब्रिड व्हरायटी करायची आहे, संकरित वाण निर्माण करायचं आहे. पण संकरित करत असताना एखादा चांगला गुणधर्म आहे, तो चांगला गुणधर्म तो होमोझायगस कंडिशन आहे का हेट्रोझायगस कंडिशन आहे. जर तो हेट्रोझायगस कंडिशन असेल तर 50-50% कॅरेक्टर येतील. म्हणून काय करावं लागतं त्याचं ते कॅरेक्टर आपल्याला टेस्ट करावं लागतं. ह्या टेस्ट क्रॉस मेथडनं आपण काय करू शकतो त्याचा हेट्रोझायगस कंडिशन आहे का होमोझायगस पाहू शकतो. आणि होमोझायगस असेल तर आपण क्रॉसिंग करू शकतो. फॉर एक्झाम्पल आपल्याला असं घेता येईल की एक प्लॅन्ट आहे, मँगो प्लॅन्ट आहे असं समजूया की त्याला काय आहे मोअर इल्ड बट लेस डिसीज रेजिस्टन्स. रोग प्रतिकारक शक्ती कमी आहे पण काय आहे उत्पादन क्षमता जास्त आहे. भरपूर फळं येतात पण रोग पडतो आणि फळधारणा आपल्याला होत नाही किंवा आपल्याला फळं उत्पादन मिळत नाही. मोर इल्ड उत्पादन क्षमता भरपूर आहे, भरपूर फळं येतात पण रोगप्रतिकारक शक्ती जास्त आहे. रोग पडला की आपल्याला काहीही फायदा मिळत नाही. दुसरं प्लॅन्ट आहे तशी रेझिस्टन्स पॉवर जास्त आहे पण काय आहे उत्पादन क्षमता कमी आहे. मग हे दोन्ही जर क्रॉस केले पण हे कॅरेक्टर मोअर इल्ड हे कॅरेक्टर कसं आहे होमोझायगस आहे का हेट्रोझायगस आहे हे पाहणं गरजेचं आहे. म्हणजे मोअर इल्ड आणि लेस इल्ड ह्याचं काय करावं लागेल क्रॉसिंग करावं लागेल रेसेसिव्ह. आणि जर 100% आलं तर समजायचं कसं आहे डॉमिनंट कॅरेक्टर आहे आणि होमोझायगस कंडिशनमध्ये. आता मोअर डिसीज रेजिस्टन्स हे कॅरेक्टर पाहायचं झालं तर मोअर डिसीज रेजिस्टन्स हे कॅरेक्टर कसं आहे त्याला आपल्याला लेस डिसीज रेजिस्टन्स बरोबर काय करायला लागेल क्रॉसिंग करावं लागेल, टेस्ट क्रॉस करावं लागेल. आणि जर समजा ते मोअर डिसीज रेजिस्टन्स हे कॅरेक्टर काय झालं जास्त 100% आलं तर आपण काय करू शकतो हे समजू शकतो की हे कॅरेक्टर कसं आहे होमोझायगस आहे, प्युअर आहे. आणि जर ते काय झालं टेस्ट क्रॉसमध्ये जर 50-50% आलं तर समजायचं हे हेट्रोझायगस आहे. त्याचं क्रॉसिंग केलं तर 50% आपल्याला काय येणार नाहीत गुणधर्म येणार नाहीत. आणि मग हे दोन कॅरेक्टर्स आहेत आपण घेतलेले आहेत एका वेळी मोअर इल्ड म्हणजे उत्पादन क्षमता आणि दुसरं घेतलेलं आहे रेझिस्टन्स पॉवर प्रतिकारशक्ती. ह्या दोन कॅरेक्टर घेतलेत म्हणजे जर ते प्युअर दोन्ही जीन जर प्युअर असतील तर त्याचे जे हायब्रिड तयार होईल F1 हायब्रिड जे तयार होईल ते कसं असेल मोअर इल्ड मोअर डिसीज रेझिस्टन्स होईल. कसं होईल मोअर इल्ड मोअर डिसीज रेजिस्टन्स. आणि म्हणून आपल्याला काय होईल त्या झाडापासून काय होईल भरपूर फायदा होऊ शकेल. म्हणून आपण हे प्लॅन्ट हायब्रिड व्हरायटी आपण काय करतो ग्रो करतो वापरतो. असे अनेक संकरित ज्वारी वगैरे आहे ती त्याचं बियाणं मात्र पुन्हा तशाच पद्धतीनं क्रॉसिंग करावं लागतं. त्याचं पुन्हा सेल्फिंगनं तयार झालेलं पुन्हा बियाणं जर आपण पेरणीसाठी वापरलं तर काय येईल 9:3:3:1 रेशो येईल. म्हणजे 9 काय येतील तर मोर इल्ड मोर डिसीज येईल. बाकीचे 7% कसे येईल लेस डिसीज रेजिस्टन्स किंवा इतर व्हरायटी म्हणजे उत्पादन कमी येईल. म्हणजे 50% 9:7 म्हणजेच जवळजवळ 50% उत्पादन येईल आणि 50% प्लॅन्ट काय करणार नाहीत उत्पादन देणार नाहीत. म्हणून हायब्रिड व्हरायटी आपण काय करत नाही उत्पादन घेण्यासाठी वापरत नाही. त्यानंतरचा पुढचा भाग आहे द डेव्हिएशन फॉर मेंडेलियन फाइंडिंग्स. काय म्हटलेलं आहे मेंडेलियनच्या रेशोला काय डेव्हिएशन्स आहेत. अ फ्यू जनरलायझेशन्स वेअर अराइव्ड ॲट द मेंडेल ऑन द बेसिस ऑफ हिज एक्सपेरिमेंट ऑफ गार्डन पी प्लॅन्ट सच ॲज सिंगल ट्रेट सिंगल जीन 2 अलेल्स. काय आहे मेंडेलचं जे पी प्लॅन्ट त्यांनी कॅरेक्टर घेतलं ते कसं होतं सिंगलच ट्रेट होता, सिंगल जीन होता आणि 2 अलेल होते. एक टॉल डार्क होतं, रेड व्हाईट येलो ग्रीन असं होतं. 2 अलेल शो द इंटरॅक्शन इन विच वन इज कम्प्लिटली डॉमिनंट आणि ऑदर कसं होतं रेसेसिव्ह होतं. द फॅक्टर फॉर द डिफरंट ट्रेट्स प्रेझेंट ऑन अ डिफरंट क्रोमोसोम असॉर्ट इंडिपेंडली. आणि त्याचे जीन जे होते ते होते 2 वेगळ्या क्रोमोसोम्सवरती होते. म्हणून मेंडेलचे काय झाले सगळे लॉज व्यवस्थित आले, नियमाप्रमाणे आले आणि सगळे 7 कॅरेक्टर त्यांनी स्टडी केले. ते 7 कॅरेक्टरचे रिझल्ट सेम आलेले आहेत. मग
With the passage of time, number of deviations were observed, identified in the post-Mendelian era that gave the additional information on the pattern of inheritance. These deviations are then described as neo-Mendelism. काय म्हटलेलं आहे, त्यानंतर जेव्हा मेंडेलचे एक्सपेरिमेंटसारख्या अनेक प्लॅन्ट ॲनिमलच्या बाबतीत एक्सपेरिमेंट केले गेले, तेव्हा मात्र काहीतरी वेगळेच रेशो दिसायला लागले काहीमध्ये. मग वेगळे रेशो कशामुळे दिसले त्याचा आपण जो अभ्यास केला त्याला म्हटलेलं आहे न्यू मेंडेलिझम. म्हणजे मेंडेलच्या नंतरचे निष्कर्ष आहेत न्यू मेंडेलिझम. आता आपण पाहूया त्यातल्या न्यू मेंडेलिझममधलं डेव्हिएशन्समध्ये काय आहे, तर सिंगल ट्रेट, सिंगल जीन, 2 अलेल्स शोविंग लाईक द कोडॉमिनन्स अँड इनकम्प्लीट डॉमिनन्स म्हटलेलं आहे. आता इट हॅज ऑब्झर्व दॅट द फिनोटायपिक एक्सप्रेशन ऑफ द जीन कॅन बी मॉडिफाईड ऑर इन्फ्लुएन्स्ड बाय द अदर जीन. काय आहे, फिनोटाईप आहे, एक्सप्रेशन ऑफ कॅरेक्टर आहे, त्या दुसऱ्याचा काय होतो त्याच्यावरती परिणाम होतो. दी जीन्स इंटरॅक्शन्स आर ऑफ 2 टाईप्स. अशा इंटरॅक्शन्स किती प्रकारचे आहेत, 2 प्रकारचे आहेत. पहिला आहे इंट्राजेनिक इंटरॅक्शन, ऑकर बिटवीन द अलेल्स ऑफ द सेम जीन. आहे अलेल्स ऑफ द सेम जीनमध्ये काय आहे इफेक्ट होतो त्याचा इनकम्प्लीट डॉमिनन्स. म्हणजे पूर्णपणे 100% डॉमिनंट नाही आहे, किंवा त्याला म्हणतात इनकम्प्लीट डॉमिनन्स अँड द को डॉमिनन्स. को म्हणजे दोघांचेही गुणधर्म दिसतात आणि इथं काय म्हणतात एक डॉमिनंट आहे पण दुसरं मात्र डॉमिनंट आहे ते 100% डॉमिनंट नाही. त्यामुळं रेसेसिव्हचे पण काही गुणधर्म तिथं दिसतात. इट ऑल्सो ऑकर्स बिटवीन द मल्टिपल अलेल सेरीज ऑफ द जीन. आणि मल्टिपल अलेल सेरीजमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. दुसरं आहे इंटरजेनिक ऑर नॉन अलेलिक इंटरॅक्शन, ऑकर बिटवीन द अलेल्स ऑफ अ डिफरंट जीन प्रेझेंट ऑन द सेम ऑर अ डिफरंट क्रोमोसोम्स. काय आहे, एकाच क्रोमोसोम्सवरती किंवा दुसऱ्या क्रोमोसोम्सवरती असणारे जीन्स ते आणि एकापेक्षा जास्त जीन्स जोडीपेक्षा अनेक जीन जर कॅरेक्टर कंट्रोल करत असतील तर त्याला आपल्याला वेगळे रेशो येतात. त्याला म्हटलेलं आहे प्लिओट्रॉपी किंवा पॉलीजीन्स म्हटलेलं आहे. प्लिओट्रॉपी किंवा पॉलीजीन्स. इपिस्टॅसिस, सप्लिमेंटरी अँड कॉम्प्लिमेंटरी जीन्स. सप्लिमेंटरी जीन आणि कॉम्प्लिमेंटरी जीन्स अशा पद्धतीचे वेगवेगळे काय येतात, जिनोटाईप त्यांचे येतात. सम ऑफ दीज इंटरॅक्शन्स आर डिस्कस्ड बिलो. इनकम्प्लीट डॉमिनन्स. आता इनकम्प्लीट डॉमिनन्स म्हणजे काय, इन द इनकम्प्लीट डॉमिनन्स बोथ द अलेल्स ऑफ ॲन अलेलोमॉर्फ पेअर एक्सप्रेस देमसेल्स पार्शली. काय होतात, दोघंही काय होतात, थोडा थोडा इफेक्ट दाखवतात, पार्शल इफेक्ट दाखवतात. वन अलेल कॅनॉट सप्रेस द एक्सप्रेशन ऑफ द अदर अलेल कम्प्लिटली. काय, एक अलेल पूर्णपणे दुसऱ्याचा इफेक्ट पूर्णपणे झाकत नाही. इन सच केसेस देअर इज अ इंटरमिडिएट एक्सप्रेशन इन F1 हायब्रिड. आणि या केसमध्ये काय होतं की F1 हायब्रिडमध्ये दोघांच्या मधली अवस्था निर्माण होते. A well-known example of the flower color of the Mirabilis jalapa. मिरॅबिलिस जलापा किंवा आपण गुलमूस म्हणतो, 4 o'clock प्लॅन्ट म्हणतो, ह्याच्यामध्ये आपल्याला हे कॅरेक्टर पाहायला मिळतं. इफ द रेड फ्लावर्ड कॅपिटल आर प्लॅन्ट इज क्रॉस्ड विथ द व्हाईट फ्लावर स्मॉल आर. म्हणजे रेड फ्लावर हे डॉमिनंट कॅरेक्टर आहे, व्हाईट फ्लावर हे रिसेसिव्ह, पण 100% डॉमिनंट नाही, म्हणून त्याला आपण म्हणतोय इनकम्प्लीट डॉमिनन्स. अँड देन द F1 ऑफस्प्रिंग हॅव अ पिंक कलर. आणि F1 ऑफस्प्रिंग काय होतो, कॅपिटल आर स्मॉल आर येतो. रेडमुळं रेड कलर तयार होतो आणि व्हाईटमुळं व्हाईट कलर थोडासा तयार होतो. आणि त्यामुळं काय होतं, रेड आणि व्हाईट मिक्स केला की पिंक कलर तयार होतो. त्यामुळं पिंक कलर इथं तयार होतो. आता इथं एक्झाम्पल आपण पाहूया. पॅरेंट रेड फ्लावर्स इज क्रॉस्ड विथ द व्हाईट फ्लावर्स. रेड पॅरेंटचं काय आहे, फ्लावरिंग प्लॅन्टचं जिनोटाईप काय आहे, कॅपिटल आर. व्हाईटचा आहे स्मॉल आर. त्याचे गॅमिट्स तयार होतात, कॅपिटल आर इकडे स्मॉल आर होतात. याचं मिक्सिंग झालं की काय होतं, F1 हायब्रिड कसं आहे, पिंक फ्लावर्ड आहे. आता याचं सेल्फिंग केलं, F1 इज क्रॉस्ड विथ F1 म्हणजे सेल्फ पॉलिनेशन केलं. एका बाजूला आपण मेल गॅमिट्स घेऊया पुनेट स्क्वेअरमध्ये, दुसऱ्या बाजूला फिमेल गॅमिट्स घेऊया, हे मेलचा आणि फिमेलचा सिम्बॉल आहे. आणि त्याच्यामध्ये पाहूया की कॅपिटल आर आला, रेड झाले. त्यानंतर एक कॅपिटल आर, दुसरा स्मॉल आर, परत कॅपिटल आर स्मॉल आर, हे काय झाले,
पिंक कलर झाले आणि स्मॉल आर व्हाईट झाले. अशा पद्धतीनं जिनोटायपिक रेशो येतो 1:2:1. फिनोटायपिक रेशो काय येतो 1 रेड:2 पिंक टू 1 व्हाईट. दिस इज कॉल्ड ॲज अ इनकम्प्लीट डॉमिनन्स. आज माझं VC लेक्चर होतं, पण काही कारणास्तव मला कॅन्सल करून केमिस्ट्रीच्या शिक्षकांनाच घ्यायला लावायला लागलं, कारण आमचे शेजारचे शिक्षक सोनवणे सरांचा आज काल रात्री उशिरा देहावसान झाल्यामुळं त्यांच्या कार्याला मला तिकडं जावं लागलं, त्यांचे डेड बॉडी वगैरे हे करून. त्यामुळं मला काही करता आलं नाही, लेक्चरला वेळेत येत आलं नाही. आणि त्यामुळं आजचं केमिस्ट्रीचं लेक्चर झालं, त्यांच्याऐवजी मी घेईन त्यांचं जे लेक्चर आहे तेवढं. अशा पद्धतीनं आज आपण काय पाहिलं, इनकम्प्लीट डॉमिनन्स पाहिला. थँक्यू.